सूरज यांचा चेंडू सूरज साठी अवांतर स्वरूपात धाव मिळते. सूरज या षटकामध्ये त्यांनी 2 व्हाईटचे चेंडू दिले. सुरेख चेंडू ब्लॅक होल मध्ये टाकण्याचा प्रयत्न, 1 धाव तर पूर्ण केलेली आहे. आणि अभि तिथे चेंडू अडवतोय. संदेश यांच्या पायाला लागून फुटबॉल सारखा चेंडू जातोय सीमा रेषेवरती, परंतु अभिनय कुठल्याही प्रकारची चूक करत नाही. संघाची धावसंख्या असते 18. सूरज यांचा चेंडू आणि साहिल यांनी तिथे झेल पकडण्याचा प्रयत्न केला. एका धाव्यावर समाधान मला होतंय. संघाची धावसंख्या 1 ने वाढते. संघाची धावसंख्या होते 19. पंचांचा तिसरा षटक संपल्याचा इशारा येतोय 3 षटकाच्या समाप्तीनंतर. 3 षटकाच्या समाप्तीनंतर आई महाकाली 11 मंद्रुळ या संघाची धावसंख्या होते 19. आणि संघाचा चौथा षटक घेऊन तो साहिल आणि झेल सुटतोय. 2 धावा मिळवण्यात यश प्राप्त करत. आणि धावसंख्या झालेल्या 24. बॅट्समॅन आहे सुजल. हॅलो हॅलो साहिल आपल्या संघासाठी सुरेख गोलंदाजी सांभाळतोय. शेवटचं षटक या इनिंग मधलं. धावसंख्या झालेली 24. सुजल यांना अजून आपल्या संघासाठी काही धावा या धावफलकावर लावाव्या लागतील. जेवढ्या धावा जास्त लावणार तेवढा फायदा होऊ शकतो आपल्या संघासाठी. आणि पुन्हा एकदा विकेट. त्याजवळ पंचांचा षटक संपल्याचा इशारा येतोय. यानंतर होणारा सामना श्री रामेश्वर क्रिकेट संघ तारळ विरुद्ध विश्वकर्मा सोळे सुतारवाडी. दोन्ही संघाच्या संघ नायकांना विनंती आहे की त्यांनी नाणेफेक करण्यासाठी पॅव्हलियन मध्ये यायचंय. टॉस का बॉस च्या ठिकाणी यायचंय. नवीन आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी चालू असलेला सामना रंगतोय.
तो विक्ट्री वायफर बेनगी विरुद्ध आई महाकाली 11 मंद्रुळ या दोन संघामध्ये नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने वळवल्यानंतर मंद्रुळ या संघाने प्रथम फलंदाजी स्वीकारली होती आणि 24 धावा त्यांनी धावफलकावर लावलेल्या आहेत. 25 धावा त्यांना धावफलक विक्ट्री वायफर बेनगी या संघाला करावे लागतील. श्री रामेश्वर क्रिकेट संघ तारळ आणि विश्वकर्मा सोळे सुतारवाडी या दोन संघांमध्ये नंतर मॅच होणार आहे. चालू असणारा सामना रंगतोय तो बेनगी विरुद्ध आणि मंद्रुळ या संघामध्ये. सलामीसाठी आलेला आहे तो बेनगी या संघाचा हुकमी अक्का तनिष आणि खाली आहे स्वतः कर्णधार अभिनय आणि गोलंदाजीची धुरा सांभाळतोय सिद्धेश. वैयक्तिक पहिलं आणि संघाचं पहिलं षटक घेऊन येतो तो सिद्धेश. कमी धाव संख्येचा पाठलाग करायचा तो बेनगी या संघाला, परंतु त्याच सारखी जर गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली तर सामन्याचा निकाल काहीतरी वेगळा लागू शकतो. 24 चेंडू आणि 25 धावा. सिद्धेश बघूया तनिष यांच्यासाठी सुंदर शॉट, सुंदर फटका नो लँड मध्ये आणि आणि पंचांचा इशारा यायचा. आताच्या धावा किती आहेत ते सांगायच्या आहेत. 3 धावा. तनिष खातं खोलतोय. आणि 2 धावा बेनगी संघाला दिल्या जात आहेत. संघाची धावसंख्या 2 ने वाढते, संघाची धावसंख्या 2 पोहोचते. 5 बेनबाद 5. पहिल्या षटकाचा खेळ चालू. 2 चेंडू झालेले आहेत. सिद्धेश पॉवर प्लेचा षटक चालू असल्यामुळे धावसंख्या होते 6. 3 चेंडू 3 सुरेख फटके. 3 चेंडूवरती ज्या धावा केलेल्या त्या धावा पकडून झालेल्या धावसंख्या होत्या 6. चालू असलेला सामना रंगतोय तो विक्ट्री वायफर बेनगी विरुद्ध आई महाकाली 11 मंद्रुळ या दोन संघामध्ये. सिद्धेश अभिनय चेंडूची बॅट फिरवण्याचं काम करतायत. माझ्यामध्ये या मैदानामध्ये थोडासा वारा कमी दिसतोय. अभिनय बॅट फिरवल्याच्या नंतर झाडाच्या पानांची थोडी हालचाल दिसते. सिद्धेश सुरेख चेंडू दाखतो आपल्या संघासाठी. सुरेख फटका आणि चेंडू जातोय सीमारेषेच्या पार. अप्पन जोशी यांच्या टीम मधून हा खेळाडू खेळलेला आहे. 20व्या वर्षी गोलंदाजीची धुरा सांभाळतोय. त्याचप्रमाणे फलंदाजी. पहिलं षटक संपतंय.
एका षटकाच्या समाप्तीनंतर विक्ट्री वायपर बैनगी या संघाची धावसंख्या होत्या बिनबाद 12. जिंकण्यासाठी 25 धावांचं लक्ष घेऊन हा उतरलेला संघ. 18 चेंडू आणि 13 धावा. रुपालताई शृंगारे मॅडम इथे आलेल्या आहेत. त्यांनी रॅलीमध्ये यायचं आणि स्थानापन्न व्हायचंय. त्याचबरोबर आपण मॅच मध्ये येऊया. सुशांत यांचा चेंडू ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला दिशा दिली आहे. 1 धाव. इथे 2 धावा येणं गरजेचं होतं परंतु थोडीशी रनिंग आपल्याला इथे कमी पाहायला मिळते. कुठल्याही प्रकारचा दबाव आणला जात नाही या फिल्डरवरती. संघाच्या खात्यामध्ये 1-1 ने बडबडते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 13. सुशांत यांच्या गोलंदाजीचा सामना करेल तो अभिनय. चेंडू अवांतर स्वरूपात 1 धाव मिळते. संघाच्या खात्यामध्ये 1 धाव मिळते. संघाची धाव संख्या होते 14. बिनबाद 14. अजून 11 धावा आवश्यक आहेत. बघूया ह्या 11 धावा किती षटकामध्ये होणार. अभिनय आणि पंचांचा नोचा इशारा येतोय. नो चेंडू आणि फ्री हिट आहे. धाव संख्या झाली आहे 16. आता फलंदाज तो तनिष यांना फ्री हिट असणार आहे. बघूया त्या चेंडूचा ते कितपत फायदा उठवतात. सुशांत गोलंदाजी धुरा सांभाळतोय. मंदुळे या संघाकडून पंचांच्या डावामधून मारा करतोय. 8 ते 9 पावलांचं रनअप तनिष यांच्यासाठी. ऑफसाईडच्या दिशेने चेंडू मारलेला आहे. चेंडू जातोय लॉंग ऑफच्या दिशेला. कुठल्याही प्रकारची चूक होत नाहीये. एका धाव्यावर समाधान मानावं लागतंय तनिष यांना. संघाच्या खात्यामध्ये 1 ने बरोबर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 17. सुशांत आताचा सुरेख चेंडू टाकला होता फ्री हिटचा. बघूया अजून कसे चेंडू टाकतात आपल्या संघासाठी. बॅटची कडा घेऊन चेंडू जातोय आणि डिक्लेरेशन बॉक्स मध्ये 1 धाव मिळते. संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होते 18. बघूया सुशांत यांचा पुढील चेंडू अभिनय यांच्यासाठी. डायरेक्ट दिलेला चेंडू परंतु तेवढा कनेक्ट झालेला दिसत नाहीये. क्षेत्ररक्षक झेल खाली आहे परंतु चेंडू जातोय 4 धावेसाठी. संघाची धावसंख्या होत्या 22. थोडासा उंच गेलेला चेंडू क्षेत्ररक्षकाने पूर्ण प्रयत्न केलेले आहेत परंतु त्यांच्या प्रयत्नांना काही यश मिळालेलं नाहीये. संघाची धावसंख्या 4 ने वाढते. अभिनय पुढील चेंडू सुशांत यांच्या गोलंदाजीचा. ऑफ साईडच्या दिशेने चेंडूला दिशा दिलेली आहे. धावसंख्या होते 23. जिंकण्यासाठी अजून फक्त 2 धावांची आवश्यकता. बघूया या 2 धावा होणार. आता सुशांत यांच्या गोलंदाजीचा सामना करेल तो तनिष. वाईट आणि अवंत स्वरूपात बेनगी या संघाने सामना जिंकलेला आहे. आई महाकाली 11 मंदरुळ या संघाचे सुद्धा मी मंडळाच्या वतीनं स्वागत करतो.